हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल स्वातीज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। नवरात्री चालू आहे, उपवास आहेत आणि उपवासात पण नवनवीन पदार्थ बनवून खायचे असतात, जसं की उपवासाचे वडे, उपवासाची इडली। आणि त्यासाठी आज आपण पाहणार आहोत उपवासाचा डोसा कसा बनवायचा, तेही माझी मैत्रीण पूजा हिच्या खास पद्धतीने। चला तर मग पाहू उपवासाचा डोसा। स्वातीज किचनमध्ये आपले स्वागत आहे। मी पूजा, मी आज तुम्हाला उपवासाचे डोसे कसे बनवायचे ते दाखवणार आहे। इथे मी एक बाउल वरई भिजवून घेतली आहे, एक बाउल शाबू तो पण भिजवून घेतलेला आहे मी 2 तास। ते आपण मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेऊयात। हे बघा, इथे हे बॅटर तयार झालेलं आहे। त्यामध्ये मी बारीक करताना हिरवी मिरची घातलेली आहे। हे बघा, हे पीठ अशा पद्धतीने मी केलेलं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे पीठ। त्यामध्ये चवीनुसार नमक टाकायचं। अशा प्रकारे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जे बॅटर केलं होतं ते पसरून घेऊयात। त्याच्यावरती आपण थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे। हे आपण झाकण काढून घेऊयात खाली। हे बघा, छान असा आपला डोसा मस्त। तयार झालेला आहे। किती छान अशी त्याला जाळी सुटलेली आहे, मस्त कुरकुरीत झालेला आहे आपला डोसा। तुम्ही ही ट्राय करून बघा, खूप छान आहे ही रेसिपी। इथे मी डोशासोबत खाण्यासाठी नारळाची चटणी दाखवणार आहे। इथे मी बारीक चिरलेलं खोबरं घेतलं अर्धी वाटी, एक हिरवी मिरची, एक छोटा चमचा दही, एक छोटा चमचा साखर, चवीनुसार नमक टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये। चला तर हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया। असे आपले उपवासाचे डोसे तयार आहेत। अगदी कमी साहित्यामध्ये साबुदाणा आणि भगर वापरून आपण हे डोसे तयार केलेले आहेत। हे डोसे तुम्ही बटाट्याची भाजी आणि चटणीसोबत खाऊ शकता। तुम्ही या उपवासाला हे डोसे नक्की ट्राय करा आणि कसे झाले हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। स्वातीज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा। परत भेटू अशीच एक नवीन आणि मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।